काँग्रेसचे वरिष्ठ नेता विजय वडेट्टीवार यांनी विदर्भात आपल्या सर्व पार्टीच्या उमेदवारांना विजयी होण्याचा दावा केला आहे. ते म्हणाले की विदर्भात अनुकूल परिस्थिती आहे कारण लोकांना बीजेपीला हाणून लावायचं आहे. सोबतच ते चंद्रपूरला काँग्रेस उमेदवार प्रतिभा धानोलकरच्या प्रचार कार्याला उतरणार आहेत. नाही, विदर्भात एकूण काँग्रेसला प्रचंड अनुकूल परिस्थिती आहे आणि मी पूर्वी पण म्हणालो पाचही ठिकाणी काँग्रेसच्या बाजूनं जनता कौल देईल हा विश्वास वाटतो आहे. जनतेमध्ये विद्यमान सरकारच्या संदर्भात राग आहे, चीड आहे. ज्या पद्धतीनं तानाशाही पद्धतीनं हुकूमशाही पद्धतीनं हे सरकार काम करत आहे त्यामुळे लोकांना भीती वाटते की आपण स्वतंत्र भारताचे उद्या गुलाम असू. ही भीती लोकांच्या मनामध्ये फार मोठ्या प्रमाणामध्ये गेलेली आहे आणि त्यामुळेच जनता ठरवलेली आहे जनतेने की यावेळेस भारतीय जनता पक्षाला सत्तेबाहेर काढायचं आणि म्हणूनच पूर्ण विदर्भामध्ये गडचिरोली तर आम्ही जिंकूच कारण गडचिरोलीचा उमेदवारांना निगेटिव्ह वातावरण होतं त्यामुळे त्यांना दुसरा पर्याय शोधण्याचा प्रयत्न केला पण मिळाला नाही. त्यामुळे तिथले उमेदवार हे पडणारच असं गृहीत धरून ती उमेदवारी दिली गेली आणि आमचे नेते आमचे किर्सान नेते विरुद्ध उभे आहे आणि 100% डॉक्टर नामदेव किर्सान त्या ठिकाणी निवडून येतील असा मला पूर्णतः विश्वास आहे. मी पक्षाचा कार्यकर्ता आहे, शिपाई आहे आणि मी तसेही जाणार होतो, भेटल्या नसत्या तरी जाणार होतो. आज मी चंद्रपूरला चाललेलो आहे प्रचारसभेमध्ये आणि मी 10 तारीखसुद्धा 9 आणि 10 चंद्रपूरला प्रचारासाठी जाण्याचं मी ठरवलंच होतं. जिथे पक्षाचा उमेदवार आहे तिथे मी जाणार प्रचार करणार कारण पक्षाचा कार्यकर्ता नेता म्हणून माझी ती जबाबदारी आहे.